ನಮಸ್ಕಾರ ವೀಕ್ಷಕರೇ, ಸಿರಿಗನ್ನಡಂ ಗೆಲ್ಗೆ ಸಿರಿಗನ್ನಡಂ ಬಾಳ್ಗೆ ಸಂಪೂರ್ಣ ನ್ಯೂಸ್ಗೆ ಸ್ವಾಗತ. ಇದು ನಿಮ್ಮ ದನಿ, ನಮ್ಮ ನಡಿಗೆ ವಾಸ್ತವದ ಕಡೆಗೆ. ನಾನು ಗೊರೂರು ಪಂಕಜ. ಇವತ್ತು ನಾನು ನಿಮಗೆ ನಮ್ಮ ದೇಶದ ಪ್ರಧಾನಿಯಾಗಿರುವಂತಹ ನರೇಂದ್ರ ಮೋದಿಯವರು ನೂತನ ಸಂಸತ್ ಭವನದ ಆಧಾರ ಶಿಲಾ ಸ್ಥಾಪನೆಯ ಸುಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ದೇಶದ ಪ್ರತಿನಿಧಿಯಾಗಿ ಸ್ವೀಕರಿಸಿದ ಸಂಕಲ್ಪವನ್ನು ನಾನು ನಿಮಗೆ ಹೇಳ್ತೇನೆ. ಮೊದಲು ಶ್ಲೋಕವನ್ನು ಹೇಳಿ ನಂತರ ಅದರ ಭಾವಾರ್ಥವನ್ನು ಕೂಡ ಹೇಳ್ತೇನೆ. ಅವರು ಸ್ವೀಕರಿಸಿದಂತಹ ಸಂಕಲ್ಪದ ಶ್ಲೋಕ ಹೀಗಿದೆ. ಶುಭತೀತೌ ಅಮುಕ ಗೋತ್ರಃ ನರೇಂದ್ರ ದಾಮೋದರ ದಾಸ ಮೋದಿ ನಾಮಾಹಂ ಏತದ್ದೇಶ ಪ್ರತಿನಿಧಿಭೂತಃ ಏತದ್ದೇಶ ವಾಸಿನಾಂ ಸಜ್ಜನನಾಂ ಯೋಗಕ್ಷೇಮಾರ್ಥಂ ರಾಷ್ಟ್ರವಿರೋಧಿನಾಂ ನಿಬರ್ಹಣದ್ವಾರ ಜನನಾಂ ಚಿತ್ತಶಾಂತಿ ಚಿತ್ತಸ್ಥೈರ್ಯ ಸಂತೋಷಾದಿ ಅಭಿವೃದ್ಧ್ಯರ್ಥಂ ಏತದ್ದೇಶವಾಸಿನಾಂ ಪರಸ್ಪರ ವಿದ್ವೇಷ ಪರಸ್ಪರ ನಿಂದ ಪರಸ್ಪರ ಹಿಂಸಾದೀನಂ ನಿವೃತ್ತ್ಯರ್ಥಂ ಪರಸ್ಪರ ಸೌಮನಸ್ಯ ಸಿದ್ಧ್ಯರ್ಥಂ ಏತದ್ದೇಶ ಪರಿಪಾಲನಾ ಸಮಯೇ ಮುಖ್ಯಮಾತ್ಯ ಮಹೋದಯೇನ ಅನ್ಯೈಃ ಸಚಿವಾದಿಭಿಶ್ಚ ಯೋಗ್ಯ ನಿರ್ಣಯ ಸ್ವೀಕರಣಾದಿ ದ್ವಾರ ಏತದ್ದೇಶಾಭಿವೃದ್ಧ್ಯರ್ಥಂ ಏತದ್ ರಾಷ್ಟ್ರ ಪರಿಪಾಲನಾಂಗಭೂತ ಕಾರ್ಯಾಲಯ ಭವನ ನಿರ್ಮಾಣ ಕಾರ್ಯಸ್ಯ ನಿರ್ವಿಘ್ನೇನ ಪರಿಸಮಾಪ್ಯರ್ಥಂ ಆದಿತ್ಯಾದೀನಾಂ ನವನಾಂ ಗ್ರಹಣಾಂ ಅನುಕೂಲತಾ ಸಿದ್ಧ್ಯರ್ಥಂ ನವಗ್ರಹ ಪ್ರಾರ್ಥನಂ ಭೂದೇವತಾ ಪ್ರಾರ್ಥನಂ ಅನಂತಕೂರ್ಮ ವರಹ ದೇವತಾ ಪ್ರಾರ್ಥನಂ ಇಂದ್ರಾದಿ ದಿಕ್ಪಾಲಕ ದೇವತಾ ಪ್ರಾರ್ಥನಂ ಸಂಕಲ್ಪಿತ ಸಕಲ ಕಾರ್ಯಸ್ಯ ನಿರ್ವಿಘ್ನತಾ ಸಿದ್ಧ್ಯರ್ಥಂ ಮಹಾಗಣಪತಿ ಪ್ರಾರ್ಥನಾ ಪುರಸ್ಯರಂ ಚ ಸಂಸದ್ಭವನ ನಿರ್ಮಾಣಾಂಗೇತ್ವೇನ ಆಧಾರ ಶಿಲಾ ಸ್ಥಾಪನ ಪೂಜನಾಖ್ಯಂ ಕರ್ಮ ಕರಿಷ್ಯೇ. ಇನ್ನು ಇದರ ಅರ್ಥವನ್ನು ನಾವು ನೋಡೋದಾದರೆ, ಈ ಶುಭ ತಿಥಿಯಲ್ಲಿ ನರೇಂದ್ರ ದಾಮೋದರ ದಾಸ ಮೋದಿ ಎಂಬ ಹೆಸರಿನವನಾದ ನಾನು ಈ ದೇಶದ ಪ್ರತಿನಿಧಿಯಾಗಿ ಈ ದೇಶವಾಸಿಗಳಾದ ಸಜ್ಜನರ ಯೋಗಕ್ಷೇಮಕ್ಕೋಸ್ಕರ ರಾಷ್ಟ್ರ ವಿರೋಧಿಗಳ ನಿವಾರಣೆಯ ದ್ವಾರ ಜನರ ಚಿತ್ತಶಾಂತಿ ಚಿತ್ತಸ್ಥೈರ್ಯ ಸಂತೋಷಾದಿಗಳ ವೃದ್ಧಿಗಾಗಿ ಈ ದೇಶದಲ್ಲಿ ವಾಸಿಸುವ ಜನರ ನಡುವಿನ ಪರಸ್ಪರ ವಿದ್ವೇಷ ಪರಸ್ಪರ ನಿಂದೆ ಪರಸ್ಪರ ಹಿಂಸೆ ಮೊದಲಾದವುಗಳ ನಿವೃತ್ತಿಗೋಸ್ಕರ ಜನರ ನಡುವೆ ಸ್ನೇಹಮಯವಾದ ವಾತಾವರಣದ ನಿರ್ಮಾಣಕ್ಕೋಸ್ಕರ ಈ ದೇಶದ ಪರಿಪಾಲನೆಯ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಪ್ರಧಾನಮಂತ್ರಿಯಾಗಲಿ ಅಥವಾ ಇತರ ಮಂತ್ರಿಗಳಿಂದಾಗಲಿ ಯೋಗ್ಯವಾದ ನಿರ್ಣಯವನ್ನು ಸ್ವೀಕರಿಸುವ ಮೂಲಕವಾಗಿ ಈ ದೇಶದ ಅಭಿವೃದ್ಧಿಯಾಗಲೆಂಬ ಉದ್ದೇಶದಿಂದ ಈ ರಾಷ್ಟ್ರದ ಪರಿಪಾಲನೆ ಎಂಬ ಕಾರ್ಯಕ್ಕೆ ಸಾಧನವಾದ ಕಾರ್ಯಾಲಯ ಭವನ ನಿರ್ಮಾಣ ಕಾರ್ಯವು ನಿರ್ವಿಘ್ನವಾಗಿ ಸಂಪನ್ನಗೊಳ್ಳಲೆಂಬ ಉದ್ದೇಶದಿಂದ ಆದಿತ್ಯರೇ ಮೊದಲಾದ ನವಗ್ರಹರು ಈ ಕಾರ್ಯಕ್ಕೆ ಅನುಕೂಲರಾಗಿರಲೆಂಬ ಉದ್ದೇಶದೊಂದಿಗೆ ನವಗ್ರಹ ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನು ಭೂದೇವತೆಯ ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನು ಅನಂತಕೂರ್ಮ ವರಹ ದೇವತೆಗಳ ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನು ಇಂದ್ರರೇ ಮೊದಲಾದ ದಿಕ್ಪಾಲ ದೇವತೆಗಳ ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನು ಸಂಕಲ್ಪಿಸಿದ ಎಲ್ಲ ಕಾರ್ಯಗಳ ನಿರ್ವಿಘ್ನತೆಯ ಸಿದ್ಧಿಗೋಸ್ಕರ ಮಹಾಗಣಪತಿ ಪೂಜನ ಪುರಸ್ಸರವಾಗಿಯೂ ಸಂಸತ್ ಭವನದ ನಿರ್ಮಾಣ ಕಾರ್ಯದ ಅಂಗಭೂತವಾದ ಆಧಾರಶಿಲೆಯ ಸ್ಥಾಪನಾ ಮತ್ತು
ಪೂಜನವೆಂಬ ಕರ್ಮವನ್ನು ಮಾಡುತ್ತೇನೆ. ಇದಿಷ್ಟು ಅದರ ಅರ್ಥ. ಧನ್ಯವಾದಗಳು. ದೆಹಲಿಯ ಸಂಸತ್ ಭವನ ಆವರಣದಲ್ಲಿಯೇ ನೂತನ ಸಂಸತ್ತು ಭವನ ತಲೆಯೆತ್ತಲಿದ್ದು 2022 ವೇಳೆಗೆ ನಿರ್ಮಾಣ ಕಾರ್ಯ ಪೂರ್ಣಗೊಳ್ಳುವ ನಿರೀಕ್ಷೆ ಇದೆ. ಕರ್ನಾಟಕದ ಶೃಂಗೇರಿ ಮಠದ ಅರ್ಚಕರ ನೇತೃತ್ವದಲ್ಲಿ ಭೂಮಿ ಪೂಜೆಯನ್ನು ಪ್ರಧಾನಿ ನರೇಂದ್ರ ಮೋದಿಯವರು ನೆರವೇರಿಸಿದ್ದಾರೆ. ಈ ಸಂಸತ್ ಭವನದ ವಿಶೇಷತೆ ಏನು ಎಂಬುದನ್ನು ನಾನು ನಿಮಗೆ ಈಗ ಹೇಳ್ತೇನೆ. ಹೊಸ ಸಂಸತ್ತು ಭವನದಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಸಂಸದರಿಗೆ ಪ್ರತ್ಯೇಕ ಕಚೇರಿಗಳು, ಅವರಿಗೆ ಲಭ್ಯವಾಗುವಂತೆ ಇತ್ತೀಚಿನ ಸುಧಾರಿತ ಡಿಜಿಟಲ್ ತಂತ್ರಜ್ಞಾನಗಳನ್ನು ಕಚೇರಿಗಳಲ್ಲಿ ಅಳವಡಿಸಲಾಗುತ್ತದೆ. ಈ ಮೂಲಕ ಕಾಗದರಹಿತ ಕಚೇರಿಯನ್ನಾಗಿ ಮಾಡುವ ಯೋಜನೆ ಕೇಂದ್ರ ಸರ್ಕಾರದ್ದು. ಭಾರತದ ಪ್ರಜಾಪ್ರಭುತ್ವ ಪರಂಪರೆಯನ್ನು ಸಾರುವ ಭವ್ಯವಾದ ಸಂವಿಧಾನ ಸಭಾಂಗಣ ಸಂಸದರಿಗೆ ಲಾಜ್, ಲೈಬ್ರರಿ, ಮಲ್ಟಿಪಲ್ ಕಮಿಟಿ ರೂಮ್, ಡೈನಿಂಗ್ ಪ್ರದೇಶಗಳು ಮತ್ತು ಪಾರ್ಕಿಂಗ್ ಜಾಗಗಳಿರುತ್ತವೆ. ಕಳೆದ ಸೆಪ್ಟೆಂಬರ್ನಲ್ಲಿ ಟಾಟಾ ಪ್ರಾಜೆಕ್ಟ್ ಲಿಮಿಟೆಡ್ ಹೊಸ ಸಂಸತ್ತು ಭವನವನ್ನು ನಿರ್ಮಿಸುವ ಬಿಲ್ಡಿಂಗ್ ಪ್ರಕ್ರಿಯೆಯನ್ನು ಗೆದ್ದುಕೊಂಡಿದ್ದು 861.9 ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿ ವೆಚ್ಚದಲ್ಲಿ ನಿರ್ಮಿಸಿಕೊಡಲಿದೆ. ಭವನದ ಒಟ್ಟು ವಿಸ್ತೀರ್ಣ 64,500 ಚದರ ಮೀಟರ್. ಲೋಕಸಭೆಯಲ್ಲಿ 888 ಮಂದಿ ಸದಸ್ಯರು ಕುಳಿತುಕೊಳ್ಳುವ ಸಾಮರ್ಥ್ಯವನ್ನು ಹೊಂದಿರಲಿದ್ದು, ರಾಜ್ಯಸಭೆಯಲ್ಲಿ 384 ಸದಸ್ಯರು ಕುಳಿತುಕೊಳ್ಳಬಹುದಾಗಿದೆ. ಈಗಿರುವ ಸಂಸತ್ ಬ್ರಿಟಿಷರ ಕಾಲದ್ದಾಗಿದ್ದು, ಎಡ್ವಿನ್ ಲ್ಯೂಟಿನ್ಸ್ ಮತ್ತು ಹರ್ಬರ್ಟ್ ಬೇಕರ್ ಅವರು ವಿನ್ಯಾಸಗೊಳಿಸಿ ನಿರ್ಮಿಸಿದ್ದರು. ಇದನ್ನು ಕಟ್ಟಿದ್ದು 1921 ಫೆಬ್ರವರಿ 12 ಶಂಕುಸ್ಥಾಪನೆಯನ್ನು ನೆರವೇರಿಸಿ ಮುಂದಿನ 6 ವರ್ಷಗಳಲ್ಲಿ ಆಗಿನ ಕಾಲದಲ್ಲಿ 83 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ವೆಚ್ಚದಲ್ಲಿ ನಿರ್ಮಾಣವನ್ನು ಪೂರ್ಣಗೊಳಿಸಲಾಗಿತ್ತು. ಆದರೆ ನೂತನ ಭವನ 2022 75ನೇ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯ ದಿನಾಚರಣೆ ವೇಳೆಗೆ ನಿರ್ಮಾಣ ಕಾರ್ಯ ಪೂರ್ಣಗೊಳ್ಳಲಿದೆ. ಸೆಂಟ್ರಲ್ ವಿಸ್ತಾ ಕಂಪನಿ ಹೊಸ ತ್ರಿಕೋನ ರಚನೆಯ ಸಂಸತ್ತು ಕಟ್ಟಡವನ್ನು ಕೇಂದ್ರ ಸಚಿವಾಲಯ ಮತ್ತು 3 ಕಿಲೋಮೀಟರ್ ಉದ್ದದ ರಾಜ್ಪಥ್ ರಸ್ತೆಯ ಮರು ನವೀಕರಣವನ್ನು ನಡೆಸಲಿದೆ. ರಾಜ್ಪಥ್ ರಸ್ತೆಯ ಮರು ನವೀಕರಣ ರಾಷ್ಟ್ರಪತಿ ಭವನದಿಂದ ಇಂಡಿಯಾ ಗೇಟ್ವರೆಗೂ ಇರುತ್ತದೆ. ಹೀಗೆ ಇನ್ನೂ 10 ಹಲವು ವಿಶೇಷತೆಗಳನ್ನು ಹೊಂದಿರುವಂತಹ ಹೊಸ ಸಂಸತ್ ಭವನ 75ರ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯೋತ್ಸವದ ವೇಳೆಗೆ ಲೋಕಾರ್ಪಣೆಗೊಳ್ಳಲಿದೆ. भारत की परंपरा है, शुभ कार्य का आरंभ रिद्धि सिद्धि के दाता गणेश वंदना से होता है। संकल्प की सिद्धि के लिए सभी देवताओं से प्रार्थना की जाएगी। सर्व धर्म प्रार्थना के लिए इस अवसर पर सभी धर्म गुरुओं की गरिमामयी उपस्थिति भी है। ಹಸ್ತೌ ಪ್ರಕ್ಷಾಳ್ಯ ಅಪವಿತ್ರ ಪವಿತ್ರೋ ವಾ ಸರ್ವಾವಸ್ಥಾ ಅಂಗತೋಪಿ ವಾ ಯಸ್ಪರೇತ್ ಪುಂಡರೀಕಾಕ್ಷಂ ಸಬಾಹ್ಯಾಭ್ಯಂತರ ಶುಚಿಃ ಪುಂಡರೀಕಾಕ್ಷಃ ಪುನಾತು ಪುಂಡರೀಕಾಕ್ಷಃ ಪುನಾತು ಪುಂಡರೀಕಾಕ್ಷಃ ಪುನಾತು ಯೇನ ಬದ್ಧೋ ಕೇಶವಾಯ ನಮಃ ನಾರಾಯಣಾಯ ನಮಃ ಮಾಧವಾಯ ನಮಃ ಗೋವಿಂದಾಯ ನಮಃ ವಿಷ್ಣವೇ ನಮಃ ಮಧುಸೂದನಾಯ ನಮಃ ತ್ರಿವಿಕ್ರಮಾಯ ನಮಃ ವಾಮನಾಯ ನಮಃ ಶ್ರೀಧರಾಯ ನಮಃ ಋಷಿಕೇಶಾಯ ನಮಃ ಪದ್ಮನಾಭಾಯ ನಮಃ ದಾಮೋದರಾಯ ನಮಃ ಶ್ರೀ ಮಹಾಗಣಪತಯೇ ನಮಃ ಲಕ್ಷ್ಮೀನಾರಾಯಣಾಭ್ಯಾಂ ನಮಃ ಉಮಾಮಹೇಶ್ವರಾಭ್ಯಾಂ ನಮಃ ವಾಣಿ ಹಿರಣ್ಯಗರ್ಭಾಭ್ಯಾಂ ನಮಃ
शचे पुरंदराभ्यां नमः अरुंधते वसिष्ठाभ्यां नमः सीतारामाभ्यां नमः दुर्गायै नमः गणपतये नमः क्षेत्रपालाय नमः वास्तुपुरुषाय नमः मातृभ्यो नमः पितृभ्यो नमः गुरुभ्यो नमः आचार्येभ्यो नमः इष्टदेवताभ्यो नमः कुलदेवताभ्यो नमः ग्रामदेवताभ्यो नमः स्थानदेवताभ्यो नमः वास्तुदेवताभ्यो नमः सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्वेभ्यो महाजनेभ्यो नमः करिष्यमानस्य कर्मणः आरम्भमुहूर्तस्य मुहूर्तोऽस्त्वित्यनुगृह्णन्तो सुमुहूर्तोऽस्तु तदेव लग्नं सुदिनं तदेव तारापलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते तेऽङ्घ्रियुगं स्मरामि ध्रुवं ते राजा वरुणो ध्रुवं देवो बृहस्पतिः ध्रुवं त इन्द्रश्चाग्निश्च राष्ट्रं धारयतां ध्रुवम् तीक्ष्णदंष्ट्रमहाकाय कल्पान्तदहनोपमा भैरवाय नमस्तुभ्यम् अनुज्ञां दातुमर्हसि भैरवाय नमः इदानीं सङ्कल्पः अर्थं पुष्पाक्ष राष्ट्रविरोधिनां निबर्हणद्वारा जनानां चित्तशान्ति चित्तस्थैर्य सङ्कोषः अभिवृद्ध्यर्थं नरेन्द्र दामोदर दास अहं वासिनां प्रतिनिधिभूतः एतद्देशवासिनां परस्पर निन्दा सर्वेषां सज्जनानां साधीनां योगक्षेमार्थं निवृत्त्यर्थं राष्ट्रविरोधिनां सौमनस्य निबर्हणद्वारा सिद्ध्यर्थं जनानां एतद्देश चित्तशान्ति परिपालनसमये चित्तस्थैर्य मुख्यामात्य सन्तोषादि महोदयेन अभिवृद्ध्यर्थं सचिवादि एतद्देश योग्यनिर्णय परस्परविद्वेषारा परस्परनिन्देश अभिवृद्ध्यर्थं एतद्राष्ट्र निवृत्त्यर्थं परिपालनाभूत सौमनस्य कार्यालय सिद्ध्यर्थं भवन एतद्देश परिपालन समये निर्विघ्नेन मुख्यामारि समाप्त्यर्थं महोदयेन आदित्यादीनैः नवसचिवादिभिश्चां योग्यनिर्णयार्थं स्वीकरणादिद्वारा प्रार्थनं भूदेवदेश प्रार्थना अभिवृद्ध्यर्थं अनन्त कूर्म एतद्राष्ट्र देवता परिपालनाङ्गमिन्द्रादि दिक्पालक कार्यालय प्रार्थना भवन संकल्पित सकल कार्यस्य निर्विघ्नेन सिद्ध्यर्थं परिसमाप्त्य महागणपति आदित्यादीनां पुरस्सरं नवानां संग्रहाण भवन निर्मूलता सिद्ध्यर्थं आधारग्रह स्थापनं भूदेवता प्रार्थनं करिष्ये अनंत कूर्म वराह देवता प्रार्थनं इन्द्रादि दिक्पालक देवता निर्विघ्नता सिद्ध्यर्थं महामनपति आधारशिलास्तु लक्ष्मीपतिजनाभ्यां नमः सुमुखश्चैकदन्तश्च कपिलोऽङ्गकर्णकः दूरङ्गमं ज्योतिषां ज्योतिराजोगणमे महाशिवसङ्गोमकेतुर्गणाध्यक्षः फालचन्द्रो गजानमो गुरुभ्यो गुरुपादकाभ्यो नमः परेभ्यः ैकदन्तश्चकर्णकः प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यस्वरैरपि सर्वविघ्नच्छिदे तस्मै गणाधिपतये नमः गणानां त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आन शृण्वन्नोतिभिः सीद सादनम् नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्ते अस्तु लम्बोदरायैकदन्ताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमः नमः वक्रतुण्डमहाकाय सूर्यकोटिसमप्रभा
निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा श्री महागणपतये नमः सर्वोपचारार्थे गन्धाक्षतपत्र पुष्पाणि समर्पयामि क्षेत्रस्य पतिना वयगं हित अभी नया संसद भवन के निर्माण हेतु सभी कार्य निर्विघ्न से संपन्न हो इसलिए भगवान गणेश जी का सबसे पहले प्रार्थना की गई है। सुबह से हमने पूजा सब कुछ किया हुआ था। अब इसके उपरांत क्षेत्रपाल की प्रार्थना करके उसके बाद भूमाता की प्रार्थना करेंगे, उसके उपरांत अनंत रूपी आदिशेष की पूजा करेंगे, तदुपरांत कूर्म और वराह रूपी भगवान विष्णु की प्रार्थना करेंगे, नवग्रह की प्रार्थना करके नवरत्न से भरा आधार शिला की स्थापना की जाएगी, उसके बाद में नवधान्य नवरत्न और पंचधातु से भरा हुआ कलश की स्थापना होंगे, उसके बाद शंकु स्थापना किया जाएगा, सबसे अंतिम में आधार शिला सबसे प्रमुख शिलान्यास भी किया जाएगा। अभी क्षेत्रपाल के प्रार्थना करेंगे। क्षेत्रस्य पतिना भजगुं हितेन भजयामसि गामश्वं पोषयित्वा सनो मृडाते दृशे क्षेत्रपालाय नमः सूर्य शौर्य मथेन्दुरिन्द्र पदवीं सन्मङ्गलं मङ्गलः सद्बुद्धिं च बुधो गुरुश्च गुरुतां शुक्रशुभं शं शनिः राहुर्बाहुबलं करोतु विपुलं केतुः कुलस्योन्नतिं नित्यं प्रीतिकरां सततं सर्वेऽनुकूलाग्रहाः आरोग्यं पद्मबन्धुर्वितरतु नितरां सम्पदं शीतरश्मिः भूलाभं भूमिपुत्रः सकलगुणयुतां वाग्विभूतिं च सौम्यः सौभाग्यं देवमन्त्री रिपुभयशमनं भार्गवशौर्यमार्गिः दीर्घायुः सैंहिकेयो विपुलतरयशः केतुराचन्द्रतारम् अरिष्टानि प्रणश्यन्तु दुरितानि भयानि च शान्तिरस्तु शुभं मेऽस्तु ग्रहाः कुर्वन्तु मङ्गलम् नमः सूर्याय चन्द्राय मङ्गलाय बुधाय च गुरुशुक्रशनिभ्यश्च राहवे केतवे नमः आदित्यादिनवग्रहेभ्यो नमः इन्द्राद्यष्टदिक्पालकेभ्यो नमः श्यामां विचित्रां शुकरत्नभूषणां पद्मासनां तुङ्गपयोधरानताम् इन्दीवरे द्वे नवशालिमञ्जरीं शुकं दधानां स्वसुराभुजगामहे वराङ्कुशौपाशमभीष्टिमुद्रां करैर्वहन्तीं कमलासनस्थां बालार्ककोटिप्रतिभां त्रिनेत्रां भजेऽहमम्बां जगदीश्वरीं ताम् महेद्यौः पृथिवी च न इमं यज्ञं मिमिक्षताम् विप्रतान्नोभरीमभिः धनुर्धराजै विद्महे सर्वसिद्ध्यै च धीमहि तन्नोधरा प्रचोदयात् भूदेव्यै नमः सर्वोपचारार्थे गन्धाक्षतपत्र पुष्पाणि समर्पयामि खननार्थमनुज्ञां देहि ॐ ह्रीं स्फुर स्फुर प्रस्फुर प्रस्फुर घोर घोर तरतनुरूप चट चट प्रचट प्रचट कह कह वम वम बन्ध बन्ध घातय घातय हुं फट श्लीं पशु हुं फट पुष्पाक्षतान् गृहीत्वा अनन्तः सर्वनागानामधिपो विश्वपालनः सहस्रफण संयुक्तः करोतु मम मङ्गलम् नमोऽस्तु सर्पेभ्यो ये के च पृथिवीमनो ये अन्तरिक्षे ये दिवितेभ्यः सर्पेभ्यो नमः अनन्ताय नमः निजपृष्ठपरिश्रान्तमन्तरग्रावकोटिभिः कण्डोति सुख सुप्ताय नमः कूर्माय विष्णवे इदं विष्णुर्विचक्रमेत्रेधा निदधे पदम् समोढमस्य पागुं सुरे कूर्मरूपिणे विष्णवे नमः आस्ते मुक्ता सकलवत्सकलापि वसुन्धरा यस्य दंष्ट्रान्तरे तस्मै नमः क्रोडाय विष्णवे त्रीणि पदा विचक्रमे विष्णुर्गोपा अदाभ्यः
अतो धर्माणि धारयन् वराहरूपिणे श्रीविष्णवे नमः सर्वोपचारार्थे गन्धाक्षतपत्रपुष्पाणि समर्पयामि आदित्यादिनवग्रहा शुभकरा मेषादयो राशयः नक्षत्राणि सयोगकाश्च तिथयस्तद्देवतास्तद्गणाः मासाब्धारुतवस्तथैव दिवसा सन्ध्यास्तथा रात्रयः सर्वे स्थावर जङ्गमाः प्रतिदिनं कुर्यात् सदा मङ्गलम् आधारशिलास्थापनलग्नकाले नवग्रहाः सुप्रीताः सुप्रसन्ना वरदा भवन्तु सुमुहूर्तः सावधानाः सुलग्नाः सावधानाः तदेव लग्नं सुदिनं तदेव तारबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवपदं तदेव लक्ष्मीपतेङ्घ्रियुगं स्मरामि ध्रुवाद्यौर्ध्रुवा पृथिवी ध्रुवा सः पर्वता इमे ध्रुवं विश्वमिदं जगद्ध्रुवो राजा विशामयम् ध्रुवं ते राजा वरुणो ध्रुवं देवो बृहस्पतिः ध्रुवं त इन्द्रश्चाग्निश्च राष्ट्रं धारयतां ध्रुवं गृह वै प्रतिष्ठा सूक्तं तत्प्रतिष्ठितमया वाचा संस्तव्यं तस्माद्यद्यपि दूरैव पशून् लभते गृहमेवैनानाधिगमिष्यति गृहाणि पशूनां प्रतिष्ठा प्रतिष्ठा नर्य प्रजां मे गोपाया अमृतत्वाय जीवसे जाताञ्जनिष्यमाणां च अमृते सत्ये प्रतिष्ठिताम् आधारशिलास्थापनमुहूर्तः सुमुहूर्तोऽस्मिद्यनुगृह्णन्तु ओषधयः संवदन्ते सोमेन सह राज्ञा यस्मै करोति ब्राह्मणस्तगुं राजन् पारयामसि पर्वत इवाविचाचलिः इन्द्र इवेह ध्रुवस्तिष्ठा इह राष्ट्रमुधारया अभितिष्ठ पृतन्यतः अधरे सन्तु शत्रवः इन्द्र इव वृत्रः तिष्ठा अपः क्षेत्राणि सञ्जयन् इन्द्रेण मदीधरत ध्रुवं ध्रुवेण हविषा तस्मै देवाधिब्रवन् अयं च ब्रह्मणस्पतिः शङ्कुस्थापनमुहूर्तः सुमुहूर्तोऽस्त्वित्यनुगृह्णन्तु शङ्कुस्थापनमुहूर्तः सुमुहूर्तो अस्तु त्वमेव परमाशक्तिस्त्वमेवासनधारिका देवाज्ञया त्वया देवि स्थातव्यमिह सर्वदा स्थितं चराचरं यस्यां रत्नानां निधिरव्ययः सा त्वं ब्रह्मशिलारूपां तिष्ठात्र धरणी स्थिरा यावच्चन्द्रश्च सूर्यश्च यावत्तिष्ठति मेदिनी तावत्त्वयात्र देवेशि स्थातव्यं हितकाम्यया आधारशिलायै नमः आधारशिलास्थापन भूदेवतादि पूजनेन श्रीपरमेश्वरः प्रीयताम् कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि ॐ तत्सत् ॐ सहनाभवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै
तेजस्वी अवधीतमस्तुमा विद्विषावहै ओम शांति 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 पारंपरिक विधि विधान से संपन्न हुए शिलान्यास पूजन के अंत में माननीय प्रधानमंत्री जी के बाद लोकसभा अध्यक्ष, राज्यसभा के उपसभापति, संसदीय कार्य मंत्री और आवासन एवं शहरी कार्य मंत्री भूमि पूजन सामग्री अर्पित कर रहे हैं। प्रजा भद्रे काश्यपदायादे प्रजानां भद्रमावह जये भार्गवदायादे प्रजानां जयमावह पूर्णे भार्गवदायादे पूर्णकामां प्रजां कुरु मान्यवर हमारे देश की लोकतंत्र की परंपराएं त्वमेव परमा शक्तिस्त्वमेव सनधारिका देवाज्ञया त्वया देवि स्थातव्यमिह सर्वदा Ladies and gentlemen, the auspicious ceremony of laying of foundation stone has been concluded, and now Honorable Prime Minister is proceeding to unveil the plaque. माननीय प्रधानमंत्री जी के कर कमलों द्वारा नए संसद भवन का शिलान्यास संपन्न हो गया है. अब प्रधानमंत्री जी पट्टिका का अनावरण करेंगे. मान्यवर हमारे देश में लोकतंत्र की परंपराएं इस पुण्य भूमि पर हमारे यशस्वी पूर्वजों की हजारों वर्ष पुरानी पीढ़ियों से चली आ रही हैं, निरंतर समृद्ध और मजबूत हो रही हैं. वैदिक ऋषि कामना करते हैं, ओम सहना ववतु सहनौ भुनक्तु सह वीर करवावहै तेजस्वी नावधीतमस्तु मा विद्विषावहै. माननीय प्रधानमंत्री जी पट्टिका का अनावरण करने के लिए जाते हुए और प्रधानमंत्री जी के साथ आदरणीय लोकसभा अध्यक्ष समेत विशिष्ट अतिथिगण भी पट्टिका अनावरण में प्रधानमंत्री जी के साथ. माननीय प्रधानमंत्री जी द्वारा नए संसद भवन की स्मृति पट्टिका का अनावरण, जिस पर अंकित है 10 दिसंबर 2020 की वो तारीख जब कोरोना काल में पूरा विश्व आशंकित है, भारत बढ़ चला है नए संकल्पों की ओर. किसी राष्ट्र के इतिहास में कुछ अवसर मील पत्थर जैसे होते हैं, जब राष्ट्र अपनी गौरवमय यात्रा को पीछे मुड़कर देखता है और गर्व तथा विश्वास के साथ अगला महत्वपूर्ण कदम रखता है. आज संसद के नए भवन की इमारत का शिलान्यास भी ऐसा ही एक कदम है. और आज का भारत तो युवा ऊर्जा से उज्ज्वलित, अपने सपनों को पूरा करने की स्वच्छंद आकांक्षाओं के आसमान में परवाज को अधीर है. आज भारत वैश्विक पटल पर अपनी छाप अंकित कर रहा है. नई इमारत विश्व के सबसे बड़े लोकतंत्र के गौरव के अनुरूप ही होगी. सजातो येन जातेन याति वंशः समुन्नतम, यानी कुछ नया होने से, स्थान या स्वरूप के परिवर्तित होने से भी परंपराओं की ही श्रीवृद्धि होती है. इन मायनों में बहुत पावन है आज का ये अवसर. Ladies and gentlemen, on this historic occasion, we extend gracious welcome to eminent guests on the dais. We welcome Honorable Prime Minister, Speaker Lok Sabha, Shri Om Birla, Cabinet Minister for Parliamentary Affairs, Shri Prahlad Venkatesh Joshi, Leader of Opposition, Rajya Sabha, Shri Ghulam Nabi Azad, Deputy Chairman, Rajya Sabha, Shri Harivansh Narayan Singh, Minister of State for Housing and Urban Affairs, Independent Charge, Shri Hardeep Singh Puri, and we warmly welcome Council of Ministers of Union Government, Governors, Lieutenant Governors, Chief Ministers and Administrators of States and Union Territories, Speakers and Deputy Speakers of State Assemblies, Chairpersons and Deputy Chairpersons of State Councils, Members and Ex-Members of Parliament, MLAs of State Assemblies, Speakers of the Parliaments of all the countries of the world,
heads of foreign missions, heads of Indian missions abroad, our esteemed guests and dignitaries, leaders and representatives from all the parties and all the countrymen who are joining us either physically or via virtual mode and witnessing this glorious occasion. Manivay, anekta mein ekta Bharat ki taakat hai. विश्व में ऐसा कोई देश नहीं है जहां इतने धर्मों के लोग एक साथ सौहार्द से रहते हों। आज के इस पावन अवसर पर बौद्ध, जैन, सिख, बहाई, इस्लाम, यहूदी, पारसी और हिंदू धर्मों के धर्मगुरु अपना आशीर्वाद देने के लिए यहां उपस्थित हैं। सर्वधर्म प्रार्थना के माध्यम से आइए लेते हैं इन धर्म गुरुओं का आशीर्वाद। ವೀಕ್ಷಕರೇ, ನೀವಿನ್ನು ನಮ್ಮ ಸಂಪೂರ್ಣ ನ್ಯೂಸ್ಗೆ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಆಗದಿದ್ದಲ್ಲಿ ಈ ಕೂಡಲೇ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಆಗಿ ಪಕ್ಕದಲ್ಲಿರುವ ಬೆಲ್ ಐಕಾನ್ ಕ್ಲಿಕ್ ಮಾಡುವುದನ್ನು ಮರೆಯಬೇಡಿ. ಧನ್ಯವಾದಗಳು.